माझ्या आयुष्याचा एक नियम बनवलाय, अर्थात तो आपण सर्वांनी जरी पाळला तरी चालेल. आपल्याला आयुष्यामध्ये कोणतरी नावं ठेवणार असते, कोणतरी वाईट म्हणणार असतंय किंवा काहीतरी म्हणणार असते, किंवा तुमच्या प्रत्येक चांगल्या प्रयत्नांना तो ढोंगी म्हणतो, तुमच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीला तो वाईट म्हणत असतो. लक्षात घ्या, अशा माणसाविषयी जाणून घेण्याची वृत्तीच ठेवू नका. असा माणूस आपल्या आयुष्यात आलाय किंवा असा माणूस माझ्याबद्दल काय सांगतो, माझ्याबद्दल काय म्हणतो, माझ्याबद्दल त्याची वैयक्तिक मतं काय आहेत हे ऐकूनच घेऊ नका. का तर अशा गोष्टी ऐकून घेतल्यानं आपल्या आयुष्याला झाला तर मनस्तापच होईल. आपल्या डोक्याला विनाकारण त्रास देऊन त्या व्यक्तीविषयीचा गैरभाव किंवा त्या व्यक्तीविषयीची वाईट भावना, वाईट विचार आपल्या मुखातून, आपल्या नेत्रातून त्याच्याविषयीचा वाईट भाव जाणार आणि आपल्या जीवनावर, आपल्या सेवेवर त्याचा परिणाम जर होणार असेल तर अशा व्यक्तीविषयी ऐकाच कशाला. सगळं सोडून द्यायला शिका, कारण तुमच्या सगळ्या चांगल्या वाईट प्रश्नांचं उत्तर देणारा भगवंत सगळं पाहत असतो. श्री स्वामी समर्थ.